विद्यार्थी मित्रांनो, आपल्या देशामध्ये व्यापारासाठी GST म्हणजेच वस्तू व सेवा कर ही प्रणाली चालू झालेली आहे. GST ला गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स असं म्हटलं जातं, म्हणजेच वस्तू व सेवा कर. पूर्वी विविध राज्यांमध्ये वेगवेगळे कर वेगवेगळ्या वेळी द्यावे लागत असत. हे तुम्हाला वरील जे चित्र आहे त्यावरून लक्षात येईल. यामध्ये उत्पादन शुल्क, सीमा शुल्क, VAT, करमणूक कर, केंद्रीय कर, सेवा कर, जकात असे अनेक कर आपल्याला त्यावेळी द्यावे लागतो. परंतु 1 जुलै 2017 पासून हे सर्व कर रद्द करून आता फक्त वस्तू व सेवा कर म्हणजेच GST हा वस्तू व सेवांच्या खरेदी व विक्रीसाठी आकारला जातो. हा जो वस्तू व सेवा कर आकारला जातो त्यासाठी आपण जो टॅक्स इनव्हॉइस असतो त्याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. त्यामध्ये ज्या संज्ञा आहेत त्यापैकी CGST म्हणजे सेंट्रल गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स, म्हणजेच केंद्रीय वस्तू व सेवा कर. SGST म्हणजे स्टेट गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स, म्हणजेच राज्य वस्तू व सेवा कर. म्हणजे आपण जो GST देतो तो आपल्याला दोन भागात विभागून त्या ठिकाणी द्यावा लागतो. त्यामधला एक भाग हा केंद्राकडे जातो आणि दुसरा भाग हा राज्याकडे जातो. त्या टॅक्स इनव्हॉइस मध्ये GSTIN नंबर हा 15 अंकी नंबर आपल्याला उजव्या कोपऱ्याला दिसेल. त्याला GST आयडेंटिफिकेशन नंबर म्हणजे व्यापाऱ्याचा संकेत क्रमांक तो दिलेला असतो. उदाहरणार्थ तो जो संकेत क्रमांक या ठिकाणी आपण बघू, यामध्ये आपल्याला ही 15 अंक दिसतात. त्यामध्ये पहिले जे 2 अंक आहेत ते आपल्याला राज्याचा 2 अंकी संकेत अंक दर्शवतो. त्यानंतर पुढचे 10 अंक हे त्या व्यापाऱ्याचे पॅन नंबर असतो. त्यानंतरचा हा एका नोंदीसाठी 1 अंक, त्यानंतर Z हा सर्वांसाठी समान असतो, त्यानंतर 5 हा चेक सम डिजिट म्हणून त्या ठिकाणी वापरला जातो. यासाठी आपण एक टॅक्स इनव्हॉइस आपल्या पुस्तकामध्ये दिलेला आहे त्याबद्दल माहिती घेऊ. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण एक वस्तू खरेदीचा टॅक्स इनव्हॉइस नमुना म्हणून बघणार आहोत जो आपल्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. यामध्ये जर आपण निरीक्षण केलं तर आपल्याला त्या ठिकाणी ज्या दुकानातून आपण काही वस्तू खरेदी करतोय त्या दुकानाचे नाव, त्याचा पत्ता, त्याचा मोबाईल नंबर, ईमेल ID हे साधारणतः त्या ठिकाणी दिलेलं असतं. त्याच्या डाव्या बाजूला इनव्हॉइस नंबर दिलेला असतो आणि इनव्हॉइस डेट. वरती जर आपण डाव्या कोपऱ्याला बघितलं तर तिथे GSTIN नंबर जो आत्ताच आपण बघितला तो दिलेला असतो. नंतर आपण ज्या वस्तू खरेदी करतो त्या वस्तूंना एक कोड दिलेला असतो जो HSN कोड म्हणजेच हार्मोनाइज सिस्टीम ऑफ नॉमेनक्लेचर म्हणून ओळखला जातो. तर प्रत्येक वस्तूला त्या ठिकाणी हा कोड नंबर दिलेला असतो. उदाहरण जर आपण बघितलं पेढ्यांचं तर त्या ठिकाणी त्याचा HSN कोड आहे 210690. त्यानंतर जे वस्तू आपण त्या दुकानातून घेतली त्यासाठी कॉलम असतो. त्यानंतर रेट, क्वांटिटी, टॅक्सेबल अमाऊंट, त्यानंतर जो आपला महत्त्वाचा भाग आहे CGST, SGST आणि दोघींची मिळून टोटल GST हा भाग त्या ठिकाणी असतो. त्यामध्ये 2 भाग पाडलेले असतात, त्याचा रेट 2.5% आणि लागलेला टॅक्स हा 5 रुपये, म्हणजेच 400 रुपये त्याचा रेट झाला. त्यांनी क्वांटिटी घेतली 500 ग्रॅम, त्याची टॅक्सेबल अमाऊंट झाली 200 रुपये आणि या 200 रुपयाला 2.5% हा CGST म्हणजेच 5 रुपये आणि SGST 2.5% म्हणजेच 5 रुपये. म्हणजेच एकूण 5% GST पेढे घेण्यासाठी त्या व्यक्तीला या ठिकाणी लागला
आणि तो टोटल त्या ठिकाणी ऍड करून त्याची टोटल आली 210 रुपये.